शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंतसाहेब यांच्या सूचनेनुसार आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पक्ष असा आम्ही या ठिकाणी 14 जणांचा गट स्थापन केलेला आहे। आजच आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांना त्या गट स्थापनेचं पत्र दिलेलं आहे आणि शिवसेनेच्या गटनेतेपदी म्हणून माझी म्हणजे दीपक नारकर म्हणून माझी या ठिकाणी जिल्हा प्रमुख यांनी नियुक्ती केलेली आहे आणि आजच आम्ही या ठिकाणी गटाचे स्थापनेचं पत्र जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांना दिलेलं आहे। गटात एकूण किती जण? गटामध्ये या ठिकाणी एकूण 14 जिल्हा परिषद सदस्य आहेत। यातील कुडाळ मालवण मतदारसंघातले या ठिकाणी 10 सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य 10 आहेत। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातले 3 जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि कणकवली विधानसभा मतदारसंघातील 1 सदस्य म्हणून 14 जणांचा या ठिकाणी आम्ही गट स्थापन केलेला आहे। एक अपक्ष तुमच्यासोबत? एक अपक्ष मालवणमध्ये या ठिकाणी अक्षता राजन गावडे या वायरी भूतनाथमधनं या ठिकाणी अपक्ष आलेल्या होत्या। त्यासुद्धा राणे समर्थकच आहेत आणि आदरणीय ते राजा गावडे यांच्या पत्नी आहेत। ते पूर्वी मालवणचे शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून काम करत होते। त्यांच्या सौभाग्यवती त्या निवडून आलेल्या आहेत, त्याही या गटामध्ये सामील झालेल्या आहेत। हे जे 14 या ठिकाणी उमेदवार जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर 13 सदस्य आणि 1 अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांची मी नावं आपल्याला वाचून दाखवतो। केशव रमेश नारकर 32 गावनाळे गटनेता म्हणून नेमणूक झालेली आहे। तुकाराम चंद्रकांत साईल 28 पावशी, नागेश नारायण आईर 26 वेताळबांबार्डे, रुपेश रवींद्र कांदडे 33 माणगाव, संतोष वसंत साटविलकर 23 पेंडूर, सुदन सोनू कौठणकर 46 आरोंदा, साक्षी विशांत तळवडेकर 48 मनेरी, यज्ञा देवदत्त साळगावकर 34 म्हापण, दीपलक्ष्मी सुशांत पडते 25 आमरड, सुमेधा संतोष पाताडे 22 सुकळवाड, वर्षा मांगिरीश सांबारी 20 आचरा, सोनाली सुनील घाडीगावकर 19 आडवली माळली, अक्षता राजन गावडे 24 वायरी भूतनाथ आणि रोहिता राजेश तांबे 6 जानवली असे या ठिकाणी 14 जिल्हा परिषद सदस्य आमच्या गटामध्ये या ठिकाणी सामील आहेत। शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष अशी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती आहे। युतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेलेलो आहोत। आता जी काय वरची भूमिका आहे ती आदरणीय पालकमंत्री साहेब असतील, आदरणीय निलेशजी राणे साहेब असतील, आदरणीय दत्ताजी सामंत, भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सावंतसाहेब प्रभाकरजी सावंतसाहेब असतील, ही सर्व मंडळी आदरणीय राणे साहेबांना या संदर्भामध्ये काय विचारणा करतील, शिवसेनेला किती पदं द्यायची किंवा भारतीय जनता पक्षाला कोणती पदं द्यायची, हे सगळं राणे साहेब ही मंडळी जाऊन किंवा हे लोकप्रतिनिधी आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आदरणीय आमचे नेते या भागाचे खासदार आदरणीय राणे साहेबांना ही मंडळी विचारतील आणि राणे साहेब जे काय ठरवतील ते आम्हाला मान्य असेल।